मंडळी आजोळ्यात निघाला पावना रवनाथ महाराज की जय। आजोळ्यात निघाला होता गणपतीच्या पाया पडूक आणि पूजा पण हा मामाचा मुलगा बसतो पूजेक तर थंय चालला। चला भेटता हायवे लागल्यावर। आता बघा मुंबई गोवा हायवे गेला। आता गोव्याच्या टुवर्ड्स गोवा चाललो आम्ही कणकवली साईडला। नॅशनल हायवे 66 पहिलो 17 होतो, नंतर त्याची 11 अवस्था झाली होती। नंतर मग तो रिपेअर मध्ये गेलो तर ते काय मग नंतर मग नॅशनल हायवे 66 भेटलो, कारण त्याच्या अगोदर मोठमोठे हायवे होत गेले। अकडे जायचं ठरवलेलं आहे बघ आई बाबा, सावडाव धबधब्यात जायचं ठरवलेलं आहे। आता वेळ नाही बघता आता नंतर कधी वेळ भेटलो तर। आता होतो चान्स पण लय वेळ जातो। तिकडे आता पूजा सुरुवात झाली हा बघा। अकडनं आता बघा पणजी 113, ओरोस 30, कणकवली 8 किलोमीटर। चला कणकवली गाणी आजोळ्यात गेल्यावर भेटतो। मंडळी आता आजोळ्यात पोचलोय, पूजा चालू झाली हा। पाहुणे मंडळी बसली हातपाय लावले उभे राहा इथे। खडके दाखवले, खडके दाखवले दगड आहे। मंडळी आता आजोळ्यात पोचलोय बघा, मस्त मूर्ती हा गणपती बाप्पा बघा। काय ना आणलं कणकवली, हा कणकवली बाजारपेठेतून बनवून आणलेलो हा मूर्ती मस्त आहे की। तर आता डेकोरेशन बघा, हे दगड बघा खायना नदीतले दगड आणून लावलेले आहेत। विचारतोय मी खायच्या नदीतना गड नदीतना उचलून आणलेली काय। शंकर बघा मागे मस्त पैकी, शंकर उभे आहेत, बसलेत की उभे आहेत ते हा शंकर बसले आहेत गणपतीच्या मागे आशीर्वाद देऊ। आणि अकडे दगड उज्जैनवरून आणलेले हा। आता आपण विचारूया, माझे बंधू आहेत मामांचे चिरंजीव आणि त्यांची मिसेस हा आणि माझे मामा पण आहेत। आता आपण विचारूया। पहिलं राहुल नमस्कार। नमस्कार। मंडळी हो माझं मामे भाव हा। तर मी आता माहिती घेतलंय थोडी, जे शंकर मागे बसले तर ते राहुलची आयडिया। तर राहुल काय म्हणजे काय डोक्यात आणून काय कसं काय केलं ते? पहिल्यापासूनच शंकराच्या मांडीवर असा बसलेला गणपती असं थीम करायची होती आणि गुफाची थीम करायची होती। अच्छा, स्टोन इफेक्ट। ओके, ऑल आयडिया हिची होती। ओके, राहुलची मिसेस आहे मिसेस ऋतिका सावंत। नमस्कार, गणपती बाप्पा मोरया। हा, मंगल मूर्ती मोरया। तर काय म्हणजे तुम्ही काय सांगू शकता? बेसिकली मला ना एव्हरी इयर न्यू काहीतरी करायला आवडतं आणि मी शिवजीची फुल ऑन क्रेझीएस्ट फॅन आहे। बरोबर। तर मला शिवजी कुठे कुठे असं जिथे जिथे मला बसवायला मिळतात मी त्यांना ते बसवते। आणि बिंग ऑफकोर्स ते त्यांचे पप्पा आहेत तर त्यांना तर बसवायलाच पाहिजेत। मग त्यांना असं त्यांची रिफ्लेक्शन असं शॅडो म्हणून आम्ही विचार केला की म्हणजे त्यांच्याशिवाय इनकम्प्लीटच आहे ते। इनकम्प्लीट आहे। आणि ऑफकोर्स ते घोडी आहेत आणि मग त्यांचं ते शेडो थीम, तर आम्ही त्या निमित्ताने असं थोडं जंगल स्टोन इफेक्ट द्यायचं। ओके मंडळी मी दाखवते तुमका, म्हणजे बघा दगड कसे लावलेले आहेत ते। म्हणजे दगड पर्टिक्युलर तुम्ही ओरिजिनल आणलास की नदीतले आणलास ते जरा सांगा बघा। आता हे आमचे मामा आहेत ते सांगतील। थोडे आपण काही गड नदीतले वगैरे आणलं असं काही आयडिया द्यावा। पण आणले पण थोडे दोन मध्ये त्या उज्जैनवरून आणले, कारण का सगळ्यात उज्जैनवरून मंडळी मस्करीचा भाग झालो। आता रिअल आपण विचारूया, बहुतेक माका वाटतं राहुलच सांगित
राहुल दगडांचं काय तुझीच आयडिया असेल मला वाटतं. हे आम्ही बनवलेले आहेत घरीच. ह्या माझ्या भावानी बनवलेले आहेत. अच्छा वेदांत तुझा भाव म्हणजे आपलाच भाव. हे दोन जोड वेदांत राज आमचे छोटे 2 मामा आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत, लास्ट मामा जे आहेत. हा त्यांचे गावाकडचे आमच्या मामांची मुलगी पण आहे. बरोबर. लिटरली आम्ही डेली फॉलोअप घ्यायचो. म्हणजे ह्या तुम्ही व्हिडिओ कॉलवर त्यांच्याशी कोऑर्डिनेट करायचो. मंडळी बघा हे जे दगड लावलेले आहेत ते सगळे व्हिडिओ कॉलची किमया, म्हणजे व्हिडिओ कॉलवर सांगून आता ते दगड म्हणजे काय प्रकार काय वापरलाय सांगा. पेपर आहेत. अच्छा पेपर रद्दीतले पेपर. रद्दीचे पेपर आहेत. ओके. कलर केलेला. त्याला स्टोन टेक्स्चर्स देऊन मग त्याला पेंट केलंय आम्ही. ओके. ऑफकोर्स त्याला थोडा नॅचरल इफेक्ट द्यायला पारंबे वडाच्या झाडाची हा वडाच्या प्रारंभ वगैरे. ओके व्हेरी गुड. चांगलं वाटतंय म्हणजे एक कल्पना चांगली होती तुमची. तुम्हाला सिलिंग वरून पण दिसतील. सिलिंग वरनाही दिसतील आणि ऑफकोर्स ते नॅचरल जसं मी म्हणलं नॅचरल इफेक्ट समजलं म्हणजे एका झाडाखाली वगैरे असे बाप्पा बसलेले आहेत. ओके. मंडळी आमचे मामा आहेत, राहुलचे वडील. मामा अजून काय तुम्ही सांगू शकता. आमचं हे टीम वर्क आहे ना, तर ते हे आता जी आमची छोटी मागची पिढी आहे ही या लोकांनी सगळे डेकोरेशनची तयारी केलेली आहे. म्हणजे तुम्हाला आराम आहे आणि त्यांना मोरल सपोर्ट केलेला सपोर्ट आणि तुम्ही सजेशन वगैरे देऊ शकता. हा आता ते ह्याच्या पुढे तेच व्यवस्थित करणार सगळं ह्याच्या पुढे पण. बरोबर. म्हणजे जी ही आर्किटेक्ट गिरी जी आहे ती नवीन पिढी आता सुरू करते. म्हणजे मंडळी ह्या वर्षी तुमका मी पहिल्यांदा दाखवतोय, पण त्यांची दरवर्षी अशी वेगवेगळी काही ना काही असता. ते आता आपण पुढच्या वर्षी पण बघू. त्यांच्या डोक्यात आतापासून काहीतरी कल्पना येत असतात. ऑलरेडी. राजू सावंत हे आमचे राजू मामा गाव तुम्ही बघितला असाल मागच्या व्हिडिओत गावाकडच्या. आम्ही जेव्हा मिरगा घेऊन कोंबडा कापलेला आता उद्या परवा कापणारच आहोत, त्याच्यामुळे बोलक काय हरकत नाही. तर ही आमची मामी आहे. अच्छा अजून काय तुम्ही याच्या मागे म्हणजे काय किती मॅन पॉवर किती लागतो काय सांगू शकाल. मॅन पॉवर पेक्षा हा टीम वर्क. कोऑर्डिनेशन प्रॉपर असला ना जे आपण इमॅजिन करतो ना ते सक्सेसफुल होतो. राईट. मोस्ट इम्पॉर्टंट कोऑर्डिनेशन हा एक खूप मॅन्डेटरी गोष्ट आहे. बरोबर. कोऑर्डिनेशन नाही झालं ना मग नाही होणार. एक विजन मॅच व्हायला हवी की आपल्याला एक्झॅक्टली काय कसं बघायचंय. बघणाऱ्याला पण चांगलं वाटायला हवं. म्हणजे तुम्ही मुंबईला राहून ते जुळून आणलं गावच्यांबरोबर असं तुम्हाला म्हणायचं. तर ते इम्पॉर्टंट आहे. कोऑर्डिनेशन इज मस्ट. थँक्यू. हा आज पूजा पण चालू आहे मंडळी, त्याच्यामुळे अर्धी मंडळी आतमध्ये बिझी आहे जेवणामध्ये. बनवलेलं हे जे शंकर बसले आहेत ना शंकर, त्याचं राहुल तू काय सांगू शकतोस का. म्हणजे काय तुझ्या डोक्यात काय होतं. मुंबईवरून कॅरी केला का. मुंबईवरून पाठवलाय, राज बरोबर पाठवलेला बसमधून. अच्छा. फुल पेपरचा आहे ऍक्च्युली तो. आणि मग पुन्हा हँड पेंटेड आहे. पेपर म्हणजे कोणता पेपर आहे. नॉर्मल पेपर आहे. अच्छा आपलाच म्हटलं कार्ड पेपर तेच. ओके. राजच्या थ्रू आम्ही पाठवला. त्याची पेंटिंग सगळं राहुलनेच केलेली आहे. आणि ते सगळं ओव्हरऑल रुद्राक्षानी बोटानी बनवलेलं. ओके व्हेरी गुड. हँड पेंटेड. तर मंडळी बघू शकतास तुम्ही अशा प्रकारे माझ्या आजवळी मामाकडे सर्व डेकोरेशन तुम्ही म्हणू शकता किंवा सजावट. हा सावंतांचा राजा त्यांनी नाव दिलेलं आहे. मूर्तीक फेटो लावलेलो बघा गणपतीक मस्त वेगळी. आणि हो बघा धोतर पण मस्त नेसवल्याने. आता कलर त्याचा पिंक हा लाईट चमकता त्याच्यामुळे हा स्पॉट जरा लाव बघूया. तर अशा प्रकारे ही सजावट बघा. तर आता हे जिल्हास्तरीय माका वाटतं काहीतरी कॉम्पिटिशन असतात तर तुम्ही पाठवूक हरकत नाही. हा जिल्हास्तरीय कॉम्पिटिशन असतात तर तिकडे तुम्ही एक व्हिडिओ करून पाठवू शकता. तर तुमचं नंबर वगैरे लागलो तर लागू शकता. तर चला मंडळी पुन्हा भेटूया. धन्यवाद. गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती येवा कोकण आपलोच असा पायऱ्या जाऊ. येऊन असं बघू दे. हॅलो हॅलो येतो. जवळ घ्या. मी उखाणा देते, सगळ्यांनी प्लीज कृपया करून ऐकावे. इंग्लिश मध्ये म्हणतात चंद्राला मून. इंग्लिश मध्ये म्हणतात चंद्राला मून. राहुल रावांचं नाव घेते मी, सावंतांची सून. Very good. सून. मंडळी आता पूजा संपन्न झाली आहे. आता आरती करतो. आमचे मामा बघा लहान मुलासारखे प्रसाद देव बसले.